उठ बाळा, जेवण करून घे. तू मटण का नाही केलं? मटण रविवारी करू, आता आहे ते केलेलं खाऊन घे. मागच्या रविवारी पण बोलली होती मटण करू, पण वांग्याची भाजी खायला घातली. आता मी नाही ऐकणार, मला मटण खायचंय. हे बाळा, असा हट्ट मला करू मटण, नको. मटण, मटणच आता गप पाहिजे. केलंय ते गिळून घे. तुझा बाप आला की सांग त्याला मटण आणायला. मला मटण पाहिजे म्हणजे पाहिजे, मी त्याच्याशिवाय जेवणारच नाही. हे बघ, तुझ्या आवडीची मस्त साबुदाणा खिचडी केली बघ, कांदा घालून. अरे कांदा घालून तुमच्या बाप